भक्तीची ही गंगा वाहते, बघा हो निर्मळ मनाची. कीर्ती गाजते आंगणेवाडीच्या आई भराडी देवीची. भक्तीची ही गंगा वाहते, बघा हो निर्मळ मनाची. भक्तीची ही गंगा वाहते, बघा हो निर्मळ मनाची. कीर्ती गाजते आंगणेवाडीच्या आई भराडी देवीची. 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 जिल्हा सिंधुदुर्ग तालुका मालवण मसुरे या गावात आई भवानी घे अवतार भराडी या नावान. आई भवानी घे अवतार भराडी या नावान. आई भवानी घे अवतार भराडी या नावान. गावकऱ्यांचं भाग्य थोर, गावकऱ्यांचं भाग्य थोर, पुण्याई जन्मो जन्मीची. कीर्ती गाजते आंगणेवाडीच्या आई भराडी देवीची. कीर्ती गाजते आंगणेवाडीच्या आई भराडी देवीची. भोपळ्याचे वडे घेऊन सवे महाप्रसाद आईला. गृहिणी जाती लावण्य ताट ओढई वाढे गर्दीला. गृहिणी जाती लावण्य ताट ओढई वाढे गर्दीला. गृहिणी जाती लावण्य ताट ओढई वाढे गर्दीला. मशाल पेटत पुढे हो जाई, मशाल पेटत पुढे हो जाई, सोबत करता भक्तांची. कीर्ती गाजते आंगणेवाडीच्या आई भराडी देवीची. कीर्ती गाजते आंगणेवाडीच्या आई भराडी देवीची. याहू याहू अवघे जन पहा सोहळा डोळ्याना. घराघरात महाप्रसाद द्यावा गोडा स्वाद. मंगलमय वातावरण या ठिकाणी आहे आणि सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत या ठिकाणी रस्ते सुस्थितीत केलेले आहेत. स्वच्छतागृह अद्ययावत करून ठेवलेलं आहे. तिथं भरपूर पाण्याची व्यवस्था केलेली आहे आणि सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत
या जे काही भाविक लाखो भाविक येणार आहेत त्यांना सर्वतोपरी यांचा या ठिकाणी सोय होईल ह्या दृष्टिकोनातून सार्वजनिक बांधकाम विभागाने योग्य ती तयारी केलेली आहे. स्वच्छतागृहाचा खूप उपयोग झालेला आहे आणि त्या ठिकाणी जवळपास 50 शौचालय आहेत आणि तिथं आंघोळीची व्यवस्था केलेली आहे आणि या स्वच्छतागृहाचा भाविकांना मोठ्या प्रमाणात फायदा झालेला आहे, उपयोग झालेला आहे. माझा जिल्हा सिंधुदुर्ग जिल्हा दरडोई उत्पन्नामध्ये राज्यामध्ये 1 नंबर येऊ ही देवीकडे मी प्रार्थना केली. मशाल पेटत पुढे हो जाई सोबत करता भक्तांची. पहा सोहळा डोळ्याना घरा घरात महाप्रसाद घ्यावा गुढा स्वाद. दास विशाल गुणगान गाई दास विशाल गुणगान गाई नम्र होऊनी पायाची. मुंबईहून आलो आहोत आणि वातावरण अतिशय प्रसन्न आहे. सकाळची वेळ आहे आणि आम्ही सगळ्या मंत्रालयातल्या मैत्रिणी एकत्र मिळून आलो आहोत आणि अतिशय शिस्तबद्ध आणि व्यवस्थित दर्शनाची रांग वगैरे होती आणि आम्हाला खूप छान दर्शन झालं आणि सगळी सोय व्यवस्थित आहे इथे आणि डेकोरेशन वगैरे पण अतिशय सुंदर केलं आहे. आतलं जे फुलांचं डेकोरेशन आणि आयोजन आहे ते अगदी प्रेक्षणीय आणि पाहण्यासारखं आहे. खूप छान आम्हाला. दरवर्षी तुम्ही येता देवीकडे काय मागणं मागितलंय? सगळ्यांना सुखी सगळ्यांना सुखी ठेव. बहुतेक लोकांच्या इच्छा देवीने पूर्ण केलेल्या आहेत. त्यामुळे आम्ही परत दरवर्षी असंच आम्हाला दर्शनाला बोलवता येईल. देवीजवळ प्रार्थना तास झालाय आम्हाला रांगमेद येऊन जे विशेष पाच जे पुरवण्यात आले त्याप्रमाणे कुठेही त्यांची जी मंडळी आहे ती नियोजन करत नाही आहेत, जेणेकरून भक्तांना खूप इथे रांगेमध्ये त्रास होतो आहे. आतापर्यंत 1 तास झाला आहे आणि किती वेळ जाईल याची काहीही कल्पना नाही आहे. माझं नाव प्रभाकर गणपत पवार, मुंबईवरून आलेलो आहे, दहिसरवरून दर्शन घेण्याला. दर्शन आज 20-25 वर्ष आम्ही सतत घेतो. आमचं सुयश महिला मंडळ आहे. आता मी महिला विभाग प्रमुख आहे बांद्रा पार्ला शिंदे गटात. खूप छान दर्शन होतं दरवर्षी. आम्हाला इतकं प्रसन्न वाटतं ना. किती अडचणी आल्या काही आल्या तरी देवी आम्हाला इथपर्यंत घेऊन येते. तिचे आशीर्वाद आहेत आणि असेच आशीर्वाद आमच्यावर राहू दे, आमच्या महिला मंडळावर राहू दे. इतकंच बोलते मी आणि सगळ्यांनाच ती आशीर्वाद देत असते. म्हणून तुम्हाला इथे ही गर्दी दिसते खूप गर्दी. आणि फक्त कोकणातीलच लोक येत नाही तिथे, सर्व धर्मे सर्व याचे लोक इकडे येतात. देवीच्या काय ओढ आहे, देवीचं काय इथे काही कळत नाही, पण कुठल्या ओढीने कुठल्या याने येतात. खरोखर देवी प्रसन्न आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. पुढे हो जाई मशाल पेटत पुढे हो जाई सोबत करता भक्तांची. आपण या ठिकाणी बाहेर यायचं आहे आणि मुख्य प्रवेशद्वार आहे, मुख्य प्रवेशद्वार रिकामं करायचं आहे. घरा घरात महाप्रसाद घ्यावा गुढा.
दर्शन घेतलं काय पण दरवर्षी देवीकडे येतो, देवीला प्रार्थना करतो. क्लेशापासून सोडी तोडी भवपाशा. भवपाशात सगळे अडकले क्लेश आहेत आणि म्हणून तिच्याकडे ही सगळ्यात मोठी मागणी आहे की नीतिमत्ता हरवली, नैतिकता हरवली, कृतज्ञता हरवली, देवांवरची श्रद्धा सुद्धा देण्या घेण्यावर आहे, सिद्धीच्या मार्गाने चालली. त्यामुळे भक्तीचा भुकेलेला असलेला हा जो भक्त आहे देव, त्या देवाला मी सांगितलं भक्त आहेत सगळे, त्या भक्तांच्या वेदना समजून घे. तुलाही कळलं पाहिजे, देवी बरोबर भांडलं पाहिजे, आपण साखर घातलं पाहिजे. तू तर महिषासुर मर्दिनी आहेस. महिषासुर मातलेत ना, मातला रावण उपद्रव केला, त्यांचा निपात करण्याची आवश्यकता आहे. जे चाललंय ते कुठल्याही शून्य माणसाला पटणारं नाही. सगळं अनैतिकतेच्या विटेवर उभे आहे सगळे. म्हणून मला असं वाटतं की महाराष्ट्र खास करून ज्यांनी देशाला दिशा दिली आणि म्हणून महाराष्ट्र मिळाला तर राष्ट्र मिळले. महाराष्ट्राविना राज्य गाडालीच आहे, मराठ्याविना राज्य गाडा असं जेव्हा म्हणतो आपण तेव्हा लक्षात आलं पाहिजे तो गाडा चालवणारा जो माणूस त्याची जर पाया असेल तो पायाच विस्कळीत आहे, तो जातीपातीत दुभंगलेला आहे, तो मराठी म्हणून नाही, त्याची अस्मिता जातीपातीत दुभंगली. तिला अभंग कर परत आणि ती अभंग नदीच्या प्रवासासारखी आलेली सगळे जरे एका नदीच्या प्रवास जाऊ दे. आणि हीच खरी महाराष्ट्राची गरज आहे की आम्ही सगळे दुभंगलेले आहोत. म्हणून परकीयांचं जास्त चालू आहे महाराष्ट्रामध्ये. आज मुंबई तुमची राजधानी, माझी महिन्याला गावाकडे राहिली, हे जे म्हणणारे आदर्श आहेत ते लक्षात घ्या. ती मुंबई सुद्धा माणसाच्या हातात आहे का असा विचार केला तर लक्षात घ्या की आपल्याला लाचार माणसांचं नेतृत्व असलेलं स्वाभिमान आहे. स्वाभिमान देण्याची शक्ती आम्हाला माते तू दे. आणि आपल्याला कल्पना आहे की छत्रपती संगमेश्वर जवळ जे जिथं त्यांना ती अवस्था वाईट आहे त्याच्याही पलीकडे आणखीन छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील शहाजीराजे त्यांच्या स्मारकाची सुद्धा अवस्था वाईट आहे. ती आरक्षित केली गेली. महाराष्ट्र सरकार कुठेही असू द्या तिथं त्या वास्तूंचं जतन करण्याचं राज्य करो न करो महाराष्ट्रानं निर्णय राहिला. म्हणून त्यामध्ये सुद्धा आता छावा सिनेमा पाहिल्यानंतर संभाजी काळात लागले तर दिव्य आहे. निष्ठेसाठी देव देश व धर्मासाठी प्राण अर्पण करणारा राजा आणि आम्ही रोज पक्ष बदलणारे राज्यकर्ते. राजा आणि राज्यकर्त्यातला हा फरक लक्षात आला पाहिजे. म्हणून त्यांना इतकी आमिषा असताना त्यांनी कुठल्याही आमिषाला बळी न पडता आपलं प्राण अर्पण केले आणि आम्ही रोज सत्तेसाठी रंग बदलतो. हे देवी एवढी तरी अक्कल दिली आमचा स्वाभिमान जपण्याची लाचारी आमच्यातली जाऊ द्या, स्वाभिमान जगू द्या. मराठी अस्मिता, मराठी भाषा, मराठी संस्कृती, मराठी परंपरा, मराठी साहित्य, मराठी आमचे सगळे देव देवता सगळ्यांना मी प्रार्थना आणि म्हणून मराठी देवीला येतो तेव्हा भरारी घे. आता तरी भरारी घे आणि भरारी घेण्यासाठी मराठी माणसांच्या पंखांना बळ दे एवढीच प्रार्थना. उद्धव ठाकरे महाराष्ट्राच्या ड्रायव्हरलाही काळं पाडण्यात आलं म्हणजे ती अस्मिता आत्ता मी बोललो त्याचा तो परिणाम. आम्ही सारखे बोलत राहणार. मग तुम्ही पाहत असाल की लोकसभेमध्ये बेळगाव, कारवार, निपाणी, भालकी, बिदरचं संयुक्त महाराष्ट्र झालं पाहिजे असं जेव्हा बेळगावात काय घडतं, कर्नाटकात राज्य कुणाच असू द्या, भारतीय जनता पार्टीचं असू द्या तर काँग्रेस असू द्या, डबल इंजिन होतं ना. डबल इंजिन मराठी माणसाला न्याय का देत नाही असं विचारलं. ज्या डबल इंजिनच्या मागे धावतात म्हणजे त्यांच्यातलं एक आमच्याकडे असताना त्यांना बेळगावचा खास नेतृत्व दिलं होतं ते आता तिकडे सत्तेत आहेत. त्यांना विचारलं तुमच्या राज्यात तिकडे जाऊन तुमच्या तोंडाला काळं पाडलं जाते, यातून तरी स्वाभिमान जागृत करावं.
खांबल, प्रिया खांबल, आपण आपल्याकडे कुठे तर आपले नातेवाईक पोलीस स्टेशन पक्षाने आम्ही वाट पाहत आहेत. प्रिया भराडी देवीकडे दरवर्षीप्रमाणे सर्वच जण भक्त येतात, दर्शन घेत आहेत आणि भराडी देवी ही सगळ्यांनाच दरवर्षीप्रमाणे तिच्या सर्व त्यांच्या प्रत्येकाच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करते आणि करत आलेली आणि याच्यापुढे करते. यावेळेला आम्ही भराडी देवीकडे मागणं मागितले की सर्वांना सुख समृद्धी दे, सिंधुदुर्गवासियांच्या सर्व इच्छा पूर्ण कर, महाराष्ट्रात देशामध्ये सर्वांना सुख समृद्धी आणि भरभराट मिळू दे, तसेच या जिल्ह्याचा विकास हा चांगल्या प्रकारे होऊ दे. देवीची महती ही उत्तरोत्तर वाढते, लोक येत आहेत, प्रचंड मोठ्या प्रमाणात लोक येत आहेत. हा आपला पर्यटन जिल्हा आहे आणि पर्यटन जिल्हा म्हणून ह्या देशातच नव्हे तर जगात याचं नाव होऊ दे आणि या सर्वांना सुख समृद्धी दे. ओढई वाढे गर्दीला मशाल पेटत पुढे हो जाई, मशाल पेटत पुढे हो जाई, सोबत करता भक्तांची. याहो याहो अवघे जन पहा सोहळा डोळ्याना, घराघरात आपली पोलीस जनमन पक्षाचे वाट पाहत आहेत. कुणाल दत्ता राजेश हडकर आपल्या सोबतचे नातेवाईक पोलीस जनमन पक्षाचे आपली वाट पाहत आहेत. राजेश हडकर त्यांचं या ठिकाणी भराडी देवी मातेच्या कृपेने त्यांचं या ठिकाणी आम्ही सहज स्वागत करतो. जिल्हा सिंधुदुर्ग तालुका मालवण मसुरे या गावात आई भवानी घे अवतार भराडी या नावान. गावकऱ्यांचं भाग्य थोर, गावकऱ्यांचं भाग्य थोर, पुण्याई जन्मो जन्मीची.
भोपळ्याचे वडे घेऊन सवे महाप्रसाद आईला गृहिणी जाती लावण्य ताट ओढई वाढे गर्दीला मशाल पेटत पुढे हो जाई मशाल पेटत पुढे हो जाई सोबत करता भक्तांची देवीचं दर्शन आम्ही लहानपणापासूनच दरवर्षी आमच्या इथे येतो। आमच्या कोकणामध्ये या जत्रेंचं एक आगळं वेगळं महत्त्व आहे आणि या जत्रेंमुळे एकंदरीत गाव एकत्र येतो। त्याच्यामुळे मुंबईचे आमचे सगळे नातेवाईक आमच्या गावाकडे येतात आणि एक वेगळं भक्तिमय वातावरण त्या त्या गावामध्ये पाहायला मिळतं। आंगणेवाडीची जत्रा ही एक वेगळी आणि एक वेगळं महत्त्व असलेली आमची ही जत्रा आहे। वर्षानुवर्ष इथे भाविक मुंबईकडून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून इथे भराडी देवीचं दर्शन घेण्यासाठी येतात आणि आम्हीही सालाबादप्रमाणे न चुकता आईचं दर्शन घेण्यासाठी इथे आलेलो आहे आणि नतमस्तक झालेलो आहे। काय कारण घडलं? काय कारण? आईने जेव्हा जेव्हा काय मागितलेलं आहे भरघोस दिलेलं आहे, भरभरून दिलेलं आहे आणि 2024 वर्ष हा भराडी देवीने आम्हा राणे कुटुंबीय असो, आमच्या भारतीय जनता पक्ष असो, आम्हाला सगळ्यांना भरभरून दिलेला आहे। आज आमच्या हिंदू धर्माचं रक्षण करणारे सगळेचे सगळे सत्तेमध्ये आहेत आणि तोच आईचा खरा आशीर्वाद आम्हाला मिळालेला आहे। आमच्या धर्माकडे वाकड्या नजरेने बघणाऱ्या सगळ्या लोकांना आईने घरी बसवलं आहे आणि म्हणून आईचा आभार मानण्यासाठी आज ह्या वर्षी मी आलेलो आहे। संगमेश्वरच्या ज्या कसबामध्ये संभाजी महाराजांचं ज्यांना पकडलं महाराजांना त्या ठिकाणचं स्मारक गेल्या 40 वर्षापासून रखडलेलं आहे। ते स्मारक पूर्ण होण्याच्या दृष्टीने काय प्रयत्न आपण त्या दृष्टिकोनातून आदरणीय देवेंद्र फडणवीसजींनी तिकडे आम्ही ही सगळी माहिती पोहोचवलेली आहे। आमचे माजी आमदार प्रमोद जठारजी ह्या बाबतीमध्ये सातत्याने प्रयत्न करत आहेत। आमचा प्रयत्न आहे की ह्या वर्षी तो पूर्ण जागेचं जे महत्त्व आहे त्याचं परत त्या सगळ्या गोष्टी राज्य सरकार म्हणून आम्ही जेवढं जास्त त्या जागेसाठी करू शकतो ते आमच्यासाठी फार भावनिक जागा आहे आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून सरकार म्हणून आम्ही आमची कारवाई किंवा त्या बाबतीमध्येची हालचाली सुरू करणार आहेत। फक्त शब्दापलीकडे तुम्हाला कृतीतून दिसेल। नाही, आज मोठ्या प्रमाणात दरवर्षाप्रमाणेच भाविक राज्यभरातून आमच्या भराडी देवीच्या दर्शनासाठी आलेले आहेत। आमचे पोलीस खातं असेल, आमचं प्रशासन असेल आणि आम्ही सगळेजण अति बारीक लक्ष ठेवून इथे आहोत। सगळ्या घटनेवर लक्ष ठेवून आहोत। आमचा एवढाच प्रयत्न आहे की दर्शनाचा पूर्ण प्रवास अतिशय सुखसोयी झाला पाहिजे, कोणालाही त्रास होता कामा नये, हा आमच्या सगळ्यांचा प्रयत्न आहे आणि त्याच्यावर आम्ही नजर ठेवून आहोत। जिल्हा सिंधुदुर्ग तालुका मालवण मसुरे या गावात आई भवानी घे अवतार भराडी या नावान। जगदंबेच्या कृपेने
ज्यावेळेला माननीय उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते त्यावेळेला आम्ही त्यांच्याकडे मागणी केली येणाऱ्या भाविकांना आणि समस्त आंगणेवाडी असेल देऊळवाडी असेल मंत्र असेल या लोकांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी ते प्रस्तावित ठरत त्याला तात्काळ त्यांनी मान्यता दिली. भूमिगत लाईन टाकून या मराठी मातेकडे आणि आंगणेवाडीला समस्त पुरेशा प्रमाणात पाणी पुरवठा करून देण्यासाठी आपण प्रयत्न कराल. आपल्याला कुठली कारवाई कराल अशी आम्हाला खात्री आहे. मातेने ही जी कामावरती अधिक कायम ठेवू अशी इच्छा व्यक्त करतो. पुनर्सैनिकात कौतुक करणारच आहे. महाराष्ट्रातली काशी म्हणून त्याला स्थानाचा उल्लेख मराठी मातेचं आपण आपल्या कुटुंबियांच्या वतीने या मराठी मातेची सेवा करण्याचा असताना अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आज मला कर्नाटकची मंडळी भेटली, गुजरातची मंडळी आलेली आहे, अख्ख्या महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यातून मंडळी आलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून येणाऱ्या मातेचं दर्शन घेण्याची खूप मोठी आपली जबाबदारी आपण पार पाडता. आमच्या सर्व आंगणे टेबल सरकून घ्या ना, रिपोर्टरला जागा उभा राहिला. टेबल सरका इकडे आणि त्यांच्या सर्वांच्या हातून आमच्या सर्वांच्या हातून सेवा चांगली करून हे प्रार्थना करतो. धन्यवाद. जय जवान. देशभरातून आलेल्या सर्व आई भगिनींच्या भक्तांना सुरुवातीला मनापासून या यात्रेचा शुभेच्छा देतो. आणि सुरुवातीला याचा उल्लेख करतो की अनेक कुटुंबांनी त्या अंगणवाडीतील प्रत्येक परिसरातील सामाजिक कार्यकर्त्यांनी आणि विशिष्ट कुटुंबियांनी या ठिकाणी केलेल्या सर्व व्यवस्था पूर्ण राज्य देशभरात मिळणाऱ्या लोकांना आपल्या आईचं दर्शन मनोभाव मिळण्याची केली आहे त्याबद्दल सगळ्यांना त्या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. त्या ठिकाणी आपले शिवराम आणि बरोबरीने सर्व आमचे पदाधिकारी सुद्धा या ठिकाणी रावसाहेब आम्ही ज्यावेळेला येतो त्यावेळेला बिलकुल जसं आपण म्हणाला राजकीय जोडे आपण बाहेर काढूनच या आईच्या चरणी नतमस्तक आलेलो. या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रातील आणि पूर्ण देशातील सामान्य माणसाचं बघावं, प्रत्येक गरीब माणसाला तेवढं हक्क मिळावं आणि आपल्या विशिष्ट कोकणात आणि बरोबरीने या आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपल्या सगळ्या व्यवस्था जो परिपूर्ण योग्य पद्धतीने प्रत्येकाच्या हक्काच्या अधिकाराच्या मिळाल्याच पाहिजे या पद्धतीची सर्व मंडळी काम करत आहोत. ही आईच्या चरणी आपण त्या ठिकाणी नतमस्तक होऊन भावना व्यक्त करू. खरा एका बाजूला आज देशामध्ये जे वातावरण आहे आणि प्रयागराजला महाकुंभ आहे तो श्रद्धेचा महाकुंभ त्या ठिकाणी प्रयागराजला आणि दुसरा आमच्या या कोकणामध्ये आमच्या सिंधुदुर्गामध्ये आणि आंगणेवाडीमध्ये
खऱ्या अर्थाने आमच्या श्रद्धेचा सुद्धा एक महाकुंभ या ठिकाणी हा मराठी गणपतीच्या चरणी आपल्या सगळ्यांना दिसतो. आणि म्हणून वेगवेगळी कामं पूर्ण करावी. मला मुद्दाम करायचं आहे. गेल्या वेळेला पत्रकार साहेब आमचे रवींद्र चव्हाण साहेब तिकडे दिसणार होते आणि आज या परिसरामध्ये आपण अतिशय यामध्ये चौफेर ही आपल्या अंगणवाडीला येणाऱ्या भाविकांना व्यवस्था ही आपल्या चव्हाण साहेबांच्या ठिकाणी बनवली आणि अशीच कामं यापुढे 5 वर्ष होत राहतील. आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वतीने सुद्धा मी सर्व भाविकांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि गावातील परिसरातील सिंधुदुर्गातील कोकणातील जनतेला आश्वासित करतो की आईच्या आशीर्वादाने पूर्ण जिल्ह्यामध्ये विकासाच्या कामाला कुठलाही निधी कमी पडू दिला जाणार नाही आणि काम सॉफ्टवेअर पद्धतीने विकासाचं परिपूर्ण करू हे आश्वासित करतो आणि पाहतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सन्माननीय सन्माननीय आमदार संजय उपाध्याय, आमने परिवार, सन्माननीय सन्माननीय साळगावकर सर्व सन्माननीय मान्यवर आणि मराठी आईच्या दर्शनासाठी मोठ्या प्रमाणावर आलेले भक्तगण, बंधू भगिनी आणि मातांनो, आई मराठी देवीचं महात्म्य आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी माहिती आहे आणि म्हणून आपले सगळे प्रश्न, आपल्या सगळ्या समस्या, आपल्या सगळ्या वेदना आपण आईच्या चरणी या ठिकाणी मांडून टाकून जीवनामध्ये चांगल्या प्रकारचा दिलासा आशीर्वाद आपली मराठी आईची भेटली पाहिजे. आणि म्हणून केवळ महाराष्ट्रातून नाही तर देशाच्या कानाकोपऱ्यातून आपल्या आईच्या दर्शनासाठी, मराठी मातेच्या दर्शनासाठी या ठिकाणी भक्तगण येतात. मी या ठिकाणी नक्कीच सांगेन की मराठी आईच्या चरणी प्रार्थना करतो की आमच्या कोकणचा सर्वांगीण विकास तर हो, परंतु महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं रवी चव्हाण साहेबांच्या माध्यमातून, राणे साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी विकासाची गंगा आली, त्याच पद्धतीनं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या आणि आईच्या प्रवीण दरेकरजी, बोरवलीचे आमचे आमदार संजय उपाध्यायजी, अतुल काळसेकरजी, शिवराम दळवी, गोपाळ दळवी, आम्ही सगळेच जण या ठिकाणी आई भराडी देवीच्या चरणी दरवर्षीप्रमाणे नतमस्तक होऊन आईचा आशीर्वाद घ्यायला आलो. आमच्या महाराष्ट्रातील आणि विशेषतः सिंधुदुर्गातील ही यात्रा आणि आईचं दर्शन हे दरवर्षातून एकदा घेतल्याशिवाय नवीन कामाला सुरुवातच करायची नाही, अशा पद्धतीचा नियम पाळणारी बरीच मंडळी आम्ही आहोत. आज या ठिकाणी आई भराडी देवीच्या दर्शनाला आल्यानंतर खरं तर आईच्या नतमस्तक होताना चरणी हा भाव आम्ही व्यक्त केला. काही तुझ्या आशीर्वादाने गेल्या वर्षी इथे आलो त्यावेळेला जी मनातली भावना होती की पुन्हा एकदा शिवशाहीचं सरकार येऊ दे आणि त्याबरोबर माननीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले
बरोबरीने एकनाथ शिंदेचे अजितदादा पवार हे महायुतीचं सरकार आलं आणि त्यामुळे मनातली भावना आईने ओळखली. आईच्या आशीर्वादाने हे हिंदुत्ववादी सरकार या महाराष्ट्रात आलं. त्यामुळे एक ऋण व्यक्त करण्याची भावना ही मनामध्ये आहे आणि स्वाभाविकता महाराष्ट्रातील तमाम नागरिकांची सेवा करण्यासाठी देवेंद्रजींच्या आशीर्वादाने मला सुद्धा या मंत्रिमंडळामध्ये सांस्कृतिक कार्य व माहिती तंत्रज्ञान विभागाची जबाबदारी मिळाली. सेवक म्हणून देवेंद्रजी असतील, एकनाथजी असतील, अजितदादा असतील, मी असेन, या महाराष्ट्रातल्या नागरिकांची सतत सेवा करत राहू एवढं बळ आणि आशीर्वाद आम्हाला दे, एवढंच भावना या ठिकाणी मी व्यक्त करतो. उदय सामंत साहेब राज ठाकरे साहेबांना भेटले तर इकडे तुम्ही व्यासपीठावरती माजी खासदार विनायक तुम्ही एकत्र मला वाटतं राजकारण बघण्यासारखं काय नाही. राऊत साहेब अगोदर होते, मी आलो, मी आल्यावर त्यांच्या भाषणाची भाषा बदलली, तो भाग वेगळा, पण यात काही राजकारण बघण्याची आवश्यकता नाही. हे खरं आहे की गेली 25 वर्ष एक कुटुंब, एक पक्ष, एक परिवार ज्याने मुंबई महानगरपालिका त्यांच्या जवळच्या असलेल्या बगलबच्च्यांच्या कंत्राटदारांच्या जीवावर मातोश्री 1 to मातोश्री 2 हा प्रवास केला. पण सामान्य मुंबईकर आजही उत्तम रस्ते, चोख पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, पावसाच्या पाण्याचा निचरा आणि गटाराची व्यवस्था याच्या सगळ्यात अजूनही अपेक्षा धरून आहे. त्यामुळे सामान्य मुंबईकरांची सेवा करणं हे त्या कुटुंबाने, ज्यांनी 25 वर्ष काम केलं, त्या ठाकरे कुटुंबाने टाळलं. ते काम मुंबईकरांची सेवा करण्याची जबाबदारी आई आम्हाला दे. तुझ्या आशीर्वादाने मुंबईकरांना A1 अशा पद्धतीची मुंबई आणि व्यवस्था उभा करण्याचं पुण्य हे तुझ्या आशीर्वादाने आम्ही करू, ही भावना आमची नक्की आहे. एकनाथ शिंदे साहेब असं म्हणाले की फडणवीस आणि आमचा फेविकॉलचा मजबूत जोड आहे, तुटते का नाही? बरोबर आहे. आणि म्हणूनच तो फेविकॉलचा जोड बघून काही लोकांच्या तोंडात जोडे मारल्याची अवस्था झाली आहे आणि ते जोडे खाऊन भाषण करतायत. कोण सकाळी 9 वाजता, कोण संध्याकाळी भाषणात कुठेतरी. आम्ही महायुती म्हणून मजबूत आहोत, एकत्र आहोत, घट्ट आहोत, सरकारमध्ये आहोत आणि नगरपालिका महानगरपालिकामध्ये सुद्धा. सर कर्नाटकमध्ये आपल्या एसटी महामंडळाच्या बसेसचा काळा फासला गेला आणि तिच्या ड्रायव्हरला पण त्याच्या कन्नड वेदिकांच्या कार्यकर्त्यांनी काळा फासलेला आहे. काय कशासाठी? नाही, कशासाठी ते कळलं नाही. महाराष्ट्रातल्या कुठल्याही नागरिकाचे जीव आणि माल याला कुठूनही इजा होता कामा नये आणि ती इजा होत असेल तर महाराष्ट्र सरकार कडक पावलं उचलेल. चिपळूणमध्ये जे छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक आहे संगमेश्वरमध्ये, ते आता अर्धवट काय नाही. या संदर्भामध्ये उद्याच मुंबईला गेल्यावर मी आढावा बैठक घेईन आणि या सगळ्याला तातडीने आवश्यक असेल तर ती किती निधी आणि पर्यायी व्यवस्था सर्व उभं करू. पण छत्रपती संभाजी महाराज आमचं दैवत आहे आणि म्हणून त्यात कुठेही कचुराई शासन, प्रशासन, कंत्राटदारांनी केली असेल तर त्याच्यावर कारवाई करू. बोला ना. नाही, देवीच्या चरणी एवढंच मागू की या महाराष्ट्रातील भराडी यायचा भक्तगण असेल, महाराष्ट्रातील जनता असेल, यांना चांगल्या प्रकारचे सुखाचे, समाधानाचे दिवस जावोत आणि याकरिता आईच्या आशीर्वादानं जे सरकार या महाराष्ट्रात आलंय, माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली, त्या सरकारला सुद्धा या महाराष्ट्राचं हित जपण्यासाठी, महाराष्ट्राच्या विकासासाठी शक्ती, ताकद आणि प्रेरणा आई देवो अशीच तिच्या चरणी आमची प्रार्थना असेल. उदय सामंत आणि राज ठाकरे यांची भेट झालेली आहे, कसं बघताय भेटीकडे, काय सांगा? नाही, मला वाटतं राजकारणामध्ये अशा प्रकारच्या भेटी होतच असतात. वेगवेगळ्या पक्षाचे नेते एकमेकांना भेटत असतात. काही दिवसापूर्वी
देवेंद्र फडणवीस साहेबांची त्यांची भेट झाली. त्याच्यामुळे मला वाटतं भेटीतनं लगेच राजकीय अर्थ काढायची काय आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. कामानिमित्त असेल, सदिच्छा भेटसुद्धा त्यांची असू शकते. थँक्यू सर. थोडी जागा द्या प्लीज. हो. देवीला साखर नाही घातलं, देवीचे आभार मानायला आलेलं आहे. मी या जिल्ह्याचाच आहे, पण मी पहिला लोकप्रतिनिधी मालवण कणकवली या भागाचा झालो तो देवीच्या आशीर्वादाने. त्यापासून ते आत्तापर्यंत जे यश मिळतं आहे आपल्याला इथे देवीची कृपा आहे. मी काय, नितेश काय, निलेश काय, हे आम्ही राणे कुटुंबीय यशस्वी होतो आहे त्यामागे वराडी देवीचे आशीर्वाद असल्यामुळेच आहे अशी माझी भावना आहे. देवीने मागण्यासारखं, साकडं घालण्यासारखं काय ठेवलेलं नाही. हे भाई उनको दो, माइक लेके खड़े हो. हाँ संभला आज काय नाही प्रश्न. आता नवीन चेहरे आले रे, बरेचसे जुने कमी झाले नाही. तू एक आहे, कोण प्रश्न विचारला तू विचार. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री, सिंधुदुर्ग रत्नागिरीचे खासदार सन्माननीय राणेसाहेब, सन्माननीय आई, भारतीय जनता पक्षाचे आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय प्रभाकर सावंगी, जिल्हा बँकेचे अध्यक्ष सन्माननीय मनीष गवळी, सन्माननीय विजय राणे, उपस्थित असलेले सर्व प्रमुख मान्यवर, उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनी आणि सर्व तरुण स्टाफ, वराडी देवीचा आशीर्वाद घेण्यासाठी काळाप्रमाणे आणि सर्वच आणि कुटुंब आवर्जून उपस्थित आहोत. त्याप्रमाणे राणेसाहेबांनी आताच उल्लेख केला की यावर्षी देवीचा काही मागण्यापेक्षा राणी कुटुंब म्हणून आम्ही देवीचा आभार मानण्यासाठी आम्ही आवर्जून उपस्थित आहोत. देवीने आम्हाला भरभरून दिलेला आहे. गेल्या 2024 वर्षात आम्हाला राणी कुटुंबासाठी, आमच्या भारतीय जनता पक्षासाठी, आमच्या महायुतीसाठी देवीने भरभरून असा आशीर्वाद दिल्यामुळे आज महाराष्ट्राची आणि सिंधुदुर्गाची सेवा आम्ही आमच्या माध्यमातून करू शकतो. आणि म्हणून यावर्षी या जिल्ह्याच्या पालकमंत्री म्हणून मी स्वतः आणि स्थानिक आमदार सन्माननीय निलेश राणे साहेब म्हणून आणि सन्माननीय राणेसाहेब खासदार म्हणून या वराडी देवीच्या नियोजनामध्ये भाविकांना कुठलाही त्रास होता कामा नये. प्रशासन आणि सरकार म्हणून 100% ते नियोजन ते चांगल्या पद्धतीने व्हावं यासाठी आम्ही फार बारकाईने या सगळ्या गोष्टीवर लक्ष देत आहोत. आता मान्यवरांनी जसा उल्लेख केला, मी स्वतः असतील किंवा आमचे आमदार सन्माननीय निलेश राणेजी असतील, आमच्या जिल्हा प्रशासन म्हणून आमचे SP असो, कलेक्टर असो, आम्ही सगळेजण डिपार्टमेंटचे प्रत्येक प्रमुख आज आपल्या अंगणवाडीमध्ये इथे उपस्थित आहेत आणि ही जत्रा सुरळीत झाली पाहिजे यासाठी ते दिवस रात्र मेहनत करत आहेत. यासाठी
पालकमंत्री म्हणून प्रशासनाच्या आणि सर्व खात्याबरोबर मनापासून आभार मानतो. आत्ताच येता येता मी आदरणीय आशिष शेलारजींचं भाषण मला चालता चालता ऐकायला मिळालं आणि त्यांनी आवर्जून एक वाक्य ते उच्चारलं की ह्या अंगणवाडीमध्ये येत असताना आम्ही कुठलेही राजकीय जोडे घालून आतमध्ये येत नाहीत आणि तीच विनंती मी आमने कुटुंबालाही सांगेन की आम्ही राजकीय जोडे घालून आपलो नसतो तरी आपणही ते पाळावं ही आमच्याकडून आपल्याला मी विनंती करेन. कारण काय शेवटी आम्ही भक्तिमय भावनेने इथे येतो. आमची अपेक्षा आहे की येणाऱ्या प्रत्येक भाविकांना इथे दर्शन सुरळीत घेतलं पाहिजे. प्रशासन म्हणून कुठेही कमी पडता कामा नाही हे आमचे सगळ्यांचे प्रयत्न असले तरी आम्ही त्याच पद्धतीची अपेक्षा मंदिर समितीकडून अंगणे कुटुंबाकडून पण ह्या निमित्ताने मला व्यक्त करायचं आहे. जेणेकरून येणार आता 8 ते अर्धा दिवस आणि उद्या भाविकांना दर्शन घेण्याच्या दृष्टिकोनातून सुरळीत झालं पाहिजे. या मंदिराच्या परिसरामध्ये कोणी लहान मोठा नाही, कोणी कुठल्या पक्षाचा नाही, सगळे देवीचे भाविक आहेत, भक्त आहेत. ही भावना ठेवूनच आमच्या सगळ्यांकडे पाहावं हे आवर्जून आपल्याला या निमित्ताने मी लक्ष घ्या मी आपल्याला विनंती करेन आणि अपेक्षाही व्यक्त करेन. मी या निमित्ताने जसं राणे साहेबांनी या पूर्ण परिसराचा विकास करण्याची खऱ्या अर्थाने कोणी सुरुवात केली असेल, लक्ष घातलं असेल ते सन्मान्य राणे साहेबांनी आपल्या कारकिर्दीच्या सुरुवातीपासून आहे. म्हणजे या भागामध्ये पाणी असो, रस्ते असो, सगळ्या बाबतीचा विकास सन्मान्य राणे साहेबांच्याच माध्यमातून झालाय हे आम्ही अधिकारवाणीने बोलू शकतो. बाकी सगळे नुसतं भाषण करायला येतात पण आम्ही इथे लोकांची सेवा करण्याच्या भावनेने आतापर्यंत आलेलो आहे आणि आमच्यासारखे कार्यकर्ते जे राणे साहेबांच्या विचाराच्या घडलेले आहेत आणि आज प्रशासनाबरोबर काम करत आहेत. मी इथे भाविकांना भक्तांना विश्वास देत येणाऱ्या वर्षामध्ये आपल्याला ह्या वर्षी जे काय अडथळे आले, काही त्रास झाला असेल तो पुढच्या वर्षी येणार नाही हा जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी आपल्याला विश्वास देतो आणि मी इथेच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. प्रमोद आलोरकर आपले नातेवाईक त्या ठिकाणी वाट पाहत आहेत. प्रमोद आलोरकर सर्व आणि कुटुंबीय पण त्याचप्रमाणे या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नितेश राणे, आमदार निलेश राणे, भाजपचे जिल्हाध्यक्ष शिव सावंत आणि उपस्थित सर्व भाविक बंधू भगिनींनो आणि मी वराडी देवीच्या दर्शनासाठी आलेलो आहे. गेली सातत्याने 32 वर्ष न चुकता या वराडी देवीच्या दर्शनाला येतो. आता पत्रकारांनी मला विचारलं की तुम्ही काय सांगणार देवीला. मला असं सांगावंसं वाटतं मी देवीकडे मागण्यासाठी येत नाही. कारण वराडी देवी आम्हाला राणी कुटुंबियांना सर्व काय दिलंय, मागण्यासाठी काय ठेवलं नाही आणि म्हणून देवीचे जेवढे रूप व्यक्त करावे तेवढे कमी आहे. मी देवीला एवढंच सांगेन आमचा हा महाराष्ट्र एक लोक कल्याणकारी राज्य व्हावं, समृद्ध महाराष्ट्र म्हणून देशात बनावं त्यासाठी आमचे पालकमंत्री मुख्यमंत्री या सर्वांना हा महाराष्ट्र दीर्घकाळ सत्तेत राहून या महाराष्ट्राला जिल्ह्या सुधारण्याच्या बरोबर महाराष्ट्राचा सर्वांगीण विकासाला आमच्या मातेने वराडी देवीने हा जिल्हा हा महाराष्ट्र समृद्ध करावा एवढी मी प्रार्थना करतो. आमच्या सर्व अंगणवाडीतील सर्व कार्यकर्ते आहेत त्यांच्या जोडीला आमचे पालकमंत्री आणि स्थानिक आमदार निलेश राणे यांनी व्यवस्था अतिशय उत्तम केलेली आहे आणि
त्यामुळे देवीला मी सांगेन की अशा प्रकारे तुझी सेवा आमच्या राजकीय पुढाऱ्यांना आणि आमच्या स्थानिक ग्रामस्थांना दीर्घ आयुष्य उत्तम आरोग्य दे एवढी प्रार्थना करतो आणि सर्व भाविकांसाठी पण देवीने येणाऱ्या भाविकांना भविष्यामध्ये त्यांना कुठल्याही प्रकारे त्रास होता कामा नये, त्यांच्या इच्छा देवीने पूर्ण कराव्या एवढं बोलतो आणि माझं सोबत वाईट दिलेले कदम बंधू आणि त्याचे सहकारी राघोजी कदम आप्पा देसाई हे त्यांचं सहकारी आहे. त्यांचं आम्ही अंगणवाडी ग्रामस्थांच्या त्यांना धन्यवाद देतो. अतुल पाटील यांची माणसं, आपले नातेवाईक अतुल पाटील यांची माणसं आरोग्य केंद्राच्या इथे आहेत. आपण त्यांच्याशी संपर्क साधायचा आहे. अनिल आंगणे पुढे पुढे आग्ने देवी चरणी नतमस्तक होत असताना येणारं वर्ष हे सगळ्यांनाच आपल्या कोकणवासियांना सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावं, सगळ्यांना चांगलं आरोग्य लाभो हीच देवी चरणी प्रार्थना केली. दरवर्षी जेव्हा इकडे येतो तेव्हा प्रसन्न वाटतं आणि प्रत्येक वर्षी हा जो उत्सव आहे, ही जी जत्रा आहे, त्याचं स्वरूप वाढत चाललेलं आहे, भव्य दिव्य होत चाललेलं आहे. कानाकोपऱ्यातून लोक इकडे येतात, हे पाहून एक आनंद आहे, समाधान. या संदर्भात नाही, नक्कीच ना. शेवटी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका ज्या येऊ घातलेल्या आहेत, याकरता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची तयारी ही पूर्ण आहे. गेली अनेक वर्षांपासून मुंबईचा महापौर हा शिवसेनेचा झाला आहे, उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखालचा झालेला आहे. त्यामुळे येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये सुद्धा 100% शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा भगवा फडकणार म्हणजे फडकणार. आणि एसटीला पण काळा फसले, काय प्रतिक्रिया असेल? नाही बघा, जेव्हा जेव्हा बेळगाव, निपाणी या सगळ्या भागामध्ये महाराष्ट्राच्या विरोधात भूमिका घेतली जाते, तेव्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा एकमेव पक्ष आहे जो तिकडे जाऊन आंदोलनं करतो, मुंबईना कर्नाटकाच्या बसेसला तिकडे जशा तसं उत्तर देण्याचं काम करतो. अगदी आमच्या पक्षामध्ये फूट पडल्यानंतर सुद्धा जी खोटी शिवसेना आज एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली काम करते, यांचं एकही आंदोलन मी पाहिलं नाही. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची अनेक आंदोलनं गेल्या 2 वर्षातली सुद्धा मी सांगू शकतो. आणि त्यामुळे कर्नाटक सरकारला सुद्धा समजून घेतलं पाहिजे की संपूर्ण महाराष्ट्रवासीयांच्या त्यांनी भावनांची खेळू नये, तर त्यांना जशाच तसा उत्तराला सामोरं जावं लागेल.